कमीत कमी साहित्यातली ढोबळी मिरचीची भाजी। आज ढोबळी मिरचीची एकदम सरळ सोपी अशी भाजी करणार आहोत। ह्या दोन मोठ्या मिरच्या मी अशा चौकोनी कापून घेतल्या, लसूण थोडंसं ठेचून घेतलंय। आता डाळीचं पीठ थोडंसं भाजून, कढई तापली आहे, आपल्याला नुसतं थोडंसं भाजून घ्यायचंय। गॅस बंद करून टाकते, कढई जास्त तापली आहे। आपल्याला काढून घ्यायचं ते। आपलं पीठ आता बाजूला काढलं, आता ह्याच्यातच एकच पळी तेल टाकते, जास्त नाही घालत। तेल छान तापलंय, चमचाभर मोहरी, लसूण छान फ्राय होऊ दे, जिरं, आणि आपण डाळीचं पीठ घालणार आहोत चण्याचं, त्यामुळे थोडंसं हिंग आधीच घालते। डाळीचे पदार्थ असले, पीठ असलं की मिरची आपल्याला फ्राय करून घ्यायची। थोडंसं झाकण ठेवू, तो एक वाफ येऊ द्यायची आपल्याला। बघा वाफ छान बसली।